तर मित्रांनो हे बघा किती काकड्या काढल्या ना त्यांनी. ती एक आत्याला द्यायच लागणार आहे आता. ही जी पिकाटली आहे ती एक साईड मध्ये. हे बघ काढलाय. अरे कशाला काढतेस? शोध लागतो आता 2 द्यायला लागतील का नाही? मित्रांनो बघा बुजगावण्याला पाण्याची बॉटल पण दिलेली आहे. पाणी प्यायला बघा अडकवून ठेवलेली आहे. तो कुरकुर फरसान दिलेला आहे का ते हातात? संतोष फरसान आहे काय? बंदुक्या बिंदुक्या आहेत. पिचकारी त्याच्या मारे चालते. ए सोम योय. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोडले तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आता वाजलेत किती रे? 10-12 वाजलेत. मला वाटतं 10:30 10:15 झाले असतील. हो मसनात 1 वाजलाय. तर आता जातोय धारखाली. आत्याच्या तिकडे म्हणजे तिने आवाड केला नाही त्या साईडला. आणि आज रात्रीच मी मुंबईला निघणार आहे. नालासोपारा गाडी 9ची 9:15ची. लवकर ये रे. पुढं कोण कोण आहे? शंकरपाली, जिगू. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय एवढं काय जास्त बोलत नाही, कारण का आधी आम्हाला जायचं तिकडे धारेखाली. नंतर मग तिथून आलो ना की बघीन सावरी फाट्याकडे गेलो तर, आणि आमच्या होलावर परत एकदा. नंतर मग खाली जाणार आहे मंदिराकडे. तर त्याचा ब्लॉग असेल तो वेगळा करेन गेलो तर खाली. आणि इकडे आता जाणार तर एकाच ब्लॉगमध्ये तुम्हाला दोही कंटेंट बघायला भेटेल. तर इकडे म्हणजे धारेखाली भरपूर लांब आहे. तुम्ही बघितलं असेल त्या कोकमच्या व्हिडिओ त्या साईडला केला नाही. तिकडे माकडे एवढी पण येत नसतील मला तर वाटत नाही, कारण तिकडे एवढी शेती जवळ नाही ना कुठं. तर त्या माकडांना माहीत नसेल मला वाटतं त्या साईडला शेती बिती येतात बोलतं, पण ते वानर येतात वाटतं. आणि केलटी जर आली ना तर खाऊन टाकते सगळं. एवढी केलटी नसतील येत. आणि इकडे बघ गावाकडे भरपूर सतवतात केलटी. सकाळच येतात. आणि जर वाईट जर नजर म्हणजे ही चुकली ना माणसाची म्हणजे झाला, वाट लावलं समजायची. भाच्या लवकर रे, धाव धाव. तर मित्रांनो हा बघा, हा आहे वरती पठाराकडून डायरेक्ट उत्तरवडीला जायचा रस्ता. आणि हा इकडून धारेखाली. ते बघा संख्या जिगू चाललेत पुढे कॅमेरा घेऊन. किती दिवसांनी कॅमेरा काढलाय? 4 दिवस झाले. आता 4था दिवस आहे मी आलेला आणि आज कॅमेरा काढलाय. भाई आमचा सोम बघा चप्पल नाही घालून आला. शाळेत पण असत जातस काय रे? आईला रानात पण चप्पल नाही घाल. त्या दिवशी पण घोटणी चप्पल नव्हता घालतो. जिगू पण तसाच आहे. दसरा आहे यांचा. दसऱ्यात चप्पल नाही घालत, हे पण नाही घालत. गोटवल्या आईच्या कंपनीतून जातोय तिकडे. इकडे कुठे काकड्या ठेवल्या ना तिने. तर मित्रांनो आम्ही आता पोचलोय इकडं सोम यांच्या बागेमध्ये. सोम तुमची बाग आहे काय रे? ए तुझ्या मामाची बाग आहे. सोमची बाग आहे. इकडं आला मोठा तुझी बागवाला. माझी बाग आहे. कुणाची बाग आहे? बोल बोल. त्याची बाग आहे. तू कशाला वाजशील? तुझी थोडी ना हाय. भेंडी त्याची कुठे आहे माहितीये का त्याची बाग? बोरीच्या माला बोलते काय माहितीये का त्या दिवशी मी एकटा नाचणी करून तिकडे राखरेला आयला बोललो. राखण्याला तर विचारू नको. नाचणी तर राहिली राखरेल तर काय नावच काढू नको. तो चिग्नेश चव्हाण बोला. चव्हाण बाबा सारखा डायलॉग मारू नको. कुत्रा जाताय वाटतं काकड्यांच्या रस्त्याने वाटतंय. हा बघा रस्ता मस्त बेंदलेला आहे. हा बघा गवत बघा कसला बेंदलेला आहे. जबरदस्त रस्ता केलेला आहे. रब्बड काढलं सगळं. का रे लावलेलं हे? कशाला लावलेलं असतं हे? मला काय सांग ना. काय पुढच्या वर्षीसाठी या पिशव्या घ्यायच्या. पण काय कारण काय आहे ते लावलेलं? त्याचं काम नाही. ह्याचा आतला आहे ना हा त्याचं काम असतं. कसला कसला तू सांग, आम्हाला माहिती आहे. काय नाही ऐक. मोठी बरणी घ्यायची, हा त्याला हा ढाकण लावायचा आणि खालतून कापायचं. मग पाणी शिजायचं. इथे लावलेलं काय होतं त्याच्याने? काय माहिती. मला पण नाही माहिती आहे कशासाठी लावलं. मामाने विचारून ते सांगतील काहीतरी. आपण आंब्या आलेलो ना मे महिन्यात. आलेलो का यंदा? आलेलो ना मामा. कुठं तो मिरच्या हे कशाला लावलेलं आहे? ते असं ते फांदीनं लावून ठेवलं नाही तर कुठं आहेत का नाही?
हे पिशव्या लावल्या होत्या कुठेतरी आहे ते कुठेतरी आता तो पण ते बघा तो बघा तिथं आहे. काजूला लावलेलं कशाला लावलेलं ते पण काय काम काय करतात. हा मला काहीतरीच वेगळा सांगत होता. मला वाटलं काय असं शास्त्र विस्त्र म्हणेला विचारताय. अशावरती किरव्यासाठी जातात ते केला नाही आपला तो आहे ना असं भोसू सारखा एकदम बोसू त्याला कापली ना तर बरणीला लावायची आणि पाणी देऊन ठेवायची बरोबर किरवी येतात. होय काय त्याला काय बोलतात तरी संकेत ही बोलतात का नाही रे आपला गर्दा. आता आम्हाला शिकवतोच गर्द बिर्द ही करायला. कुठात रोप तिकडं आहेत रोप तिकडं आहेत मित्रांनो इकडे आहेत ह्या रस्त्याला खाली. सोम सांगत नाही मुद्दा म्हणे बघा इथं रोप. हे बघा हे कशासाठी लावलेत माहिती काय माकडांना भिवायसाठी. बुजगावनं बोलतात ना ते बघा किती बुजगावनात. तुम्ही गाणं ऐकलंच असेल तर बुजगावण्यावाला ह्याचा मराठी मधला आहे बघा. हे बघा काय दिसत सदाय हे खालती रोप बघ दिलं इकनाला बॉटल केलती आली त्यानं पाणी पियाला. नाही वाटला पाहिजे रे बॉटल खाली आहे तुम्ही भरून हे बघा कसा बुजगाव नाही. तर मित्रांनो बघा बुजगावण्याला पाण्याची बॉटल पण दिलेली आहे पाणी प्यायला. बघा अडकवून ठेवलेली आहे. तो कुरकुर फरसाण दिलेला आहे का ते हातात संतोष फरसाण आहे काय. आणि इकडे बॉटल दिलेली आहे पाणी पियाला. इकडे दे हे बघा एक काकडी काढला नाही बस झाली नाही तर आत्या कोकटेल आपल्याला. चले मालक हा कसला मालक कुदला तरी असेल का इथे येऊन काय बघ लावलं मी हो. नाही सांगता हा पुढे बोल तेच आता आत्याला तसं सांगायला. त्याला हे बांधलं मी काय बघा बघा मिरच्या झाल्यात. तुझ्या आवाडात पण जायला पाहिजे. तू बोललास ना होता दादा नको बघू कंपन पण लावत. तर मित्रांनो हे इथं दुकानच ठेवलेलं आहे बहुतेक. हे बघा बंदुक्या बिंदुक्या आहेत पिचकारी हा त्याच्या मारे चालते. माकडं पण पलतील पोरांना केलं व्हायला. शोधाशोध कंपनी शोधते इकडे. मी कंपाऊंड बघताय कसं आहेस नाही मिरच्या हो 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 त्याची लावा आहे हा, पुढच्या वर्षी तुला करायला. वेगळे काय रे मोठे बघा काकडी बिकडे खायला बियाला. हे काय सोमच्या आईसला देऊ तू काय शोधून काढला तिथून बावला. तिकडे काय नव्हतं रे. शोधाशोध कंपनी. तर बस झाल्या दोनच काकड्या आम्हाला. गुंजारण का मोठा भेटला कुठं आहे मला बारकीची भेटली. चल काढू नको काकड्या. काय तू दिसला आता मोठ्यातला कुठं दिसला सांग तू कुठं आहे कुठे बघितलं मोठ्यातला पान तर गावात तिकडे ढकल असा दिसला नाही. टाइम नाही ना मग जा. अरे राव द्या कुणा असायचा गवतात. मला आपण आम्हाला ठिकाणी द्यायला दिसेल बिन चपलीचं चले मोठा बघत तर मित्रांनो हे बघा किती काकड्या काढल्या ना त्यांनी. ती एक आत्याला द्यायच लागणार आहे आता. ही पिकाटली आहे ती एक साईड मध्ये. हे बघ काढलाय. अरे कशाला काढतेस. शोध लागतो आता 2 द्यायला लागतील का नाही काय भेटलं दोन हात तिकडे नाही ही इतकुशी नाही झालं मोठी द्यायचं. म्हणजे हे देवाला दे मला म्हणून. इकडे दाखव दे. राहू दे चले. अरे जादू संकेत दाखवतो जादू खाल्लान हे हा कुणाचा हा मांजा नाही हे बघ हे राहू दे.
हे मेला बस झाला ये चला ये चला ये. तर मित्रांनो आता आलो आम्ही. आत्या का आली नव्हती, मामाच होते तिकडे. आत्या अजून घरीच आहे मला वाटतं. आणि 4 काकड्या, 4 किती काढल्या रे? आणि साल्यानी 5 काकड्या काढल्या. दिया लागतील. मी काही काकड्या काढल्या नव्हतं, मी फक्त गेलेलो असंच. याने काकड्या उपटाय सुरुवात केली. जिंकून नाही काढला मी सोम्याने. मी फक्त बघत होता. हा असू दे. काढलं नाही. एकच काढली तर मित्रांनो ही आपल्याला व्हिडिओ कंटिन्यू नाही करायची, तिकडची दुसरी व्हिडिओ करायची आहे. कारण का आता परत इकडून तिकडे जाऊन परत दुसरा पार्ट असं तर ते नाही जमणार आता आम्हाला. मी आता बोलतोय डायरेक्ट तो पार्ट वेगळा बनवता. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जे नवीन असेल चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर नवीन व्हिडिओ आले असेल तुम्हाला लवकरच नोटिफिकेशन लवकर येईल. नोटिफिकेशन ऑन केली तर मित्रांनो अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत टाटा बाय बाय. तुम्हाला काय बोलायचं आहे का रे? काय नाही.